तर गाववाल्यानू आजचो ब्लॉग एकदम झणझणीत होतोला, कारण आजच्या ब्लॉगमध्ये मिरच्या असत. तर आता मी जाते आमच्या मळ्यात. चला तुमका मळो दाखवते आमचं. हो आमचं मळो. आणि आमच्या मळ्यात मे महिन्यात सगळी पिका घेतात. मिरच्या जास्त घेतात, त्यामुळे मिरच्याचं बोवाळ आमच्याकडे खूप असतं. कुळी, चवळे, वालीचे गार, शेंगदाणे, नाचणी सगळा लोक करतात. आता मे महिना सोपलो, त्याच्यामुळे मळो रिकामी दिसता. आता 15 दिवसात परत तरुव घालतले आणि मग हिरवोगार होतलो. आज आई आणि शेवटचे मिरच्याही काढतात. त्याका उरबडो म्हणतात आमच्याकडे. चला तर आज मिरच्याही काढूक जाऊया. तरी याचा लोक घालणार नाही किती आता नाही सांगला गव्हर्नमेंट किती एका गाडी आहे नाही भातांका जुनी बरी ना. सगळी भातांक तुका पडलेलो या पावटी तुम्ही कोरडावर नको. आता मिरच्या काढून दमली आणि मिरची आता थंडा पीक बसली आहे. माका नको पोटवार येतलंय थंडा पिताना. उघडता गे माका माहिती. आता तीनच होते तिच्याकडे. आमच्या बहिणीने पावडर दिली होय. चांगली हा चांगली हा. ताण लागली का विचारलोय. माझा माझा आहे ना. ऑरेंज आहे. हो ऑरेंज माझा नाही. तुझा नाही तो कोणचा. माझा नाही. ते दिवसने माझा आणलेलो. आज हे ऑरेंज आणला. ते पास नाही लागला तर येऊ हया काढीच राहूया वहिनी वरती आवडती कोच कशी लेट लायले होय मा. तिकडे काय सांग माहितीये सुकायचे पहिले ही लेट कशा आले गे. दे बघा तेच त्याचे आहोत घरात. काय नाही आता आदले नीट सुद्धा सांगा. आहोत आणि सगळं हे काढचे जळलंय. आता दर नाही मग तेच त्याचे आदले आता बरे आले ते नीट सांगू. पहिलं ना काय नाही असं नाही. काय वाटलं आता काय नाही पैसे तरी गावतील ना. आणि मग काय वरती उठले प्लास्टिकची पिशवी घालून प्लास्टिकच्या पिशव्याने ठेवले. हो तो कोण गाता पडिंगाच होतो कोणतो ना. यो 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 हो यो यो गणी तो तर शापच पडिंग होतो. हा शापच झालेलो. आता त्याच्यान मिरसंग ह्या झाले. तो खालचो आणि तो दोन आहे. दमलं इथं 2 महिने मिरच्या काढून मेहनत खूप ना मिरच्या. मेहनत खूप. काय करतलो करून तर वाय करू आहे. हो काय करता मग असंच करता. असाच करते ती. बाजारात घेऊन जात नाही. काय दितलंय काय विचारता. काय दितलंय काय विचारता. म्हणजे बाजारात येते तुझ्या अंगडा काय दितलंय आपण काय विचारता. कितके विचारते का कितके ग हा कितके 2000 2000 बघ 2000 होय. कितके दितलं तर तिया कितके दितलं. ते अंका 2000 होय का. तिया कितके दितलं. तिया कितके दितलंय काय विचारता. मी आता होय. हा चल देते मी. कितके दितय. काय दिशीत ते देऊन आणि सांगता. हो हा ठीक आहे देते. काय घेऊन दितलंय आपण काय विचारता. हा काय घेऊन दितलंय आपण काय विचारता. नाही तर तुमचा सलाईन नाही तर जमाचा नाही ना. दुसऱ्या डॉक्टरकडे गेले तिसऱ्याच लागला. होय मा. कोणाक मिरसांग होय तर घेऊन जाया. कोणाक मिरसांग होय तर घेऊन जाया. मिरच्या कितके घेतलं.
मिरसांगाचे हो कोणी कोणी दिले कोणी कोणी देऊ नाही दिले बा सगळ्यांनी. हो. एकदा 500 दिले एकदा 500 दिले 1000 दिले सुशांतला. हे आईन दिले. हिना नाही हिने मग दितली म्हणजे अजून काढूची आज मग म्हणा मग दितली. नाही आज तिथं विश्वास हा माका दितली ती मागाच्या आधी दितली मिरसाव खपांग नाही खपले का दितली. मागाच्या आधी दितली गेल्या वर्षात मागाच्या आधी दिले. ए हो खपले तरच दितले पैसे. होय होय सोपले तरच दितली. खपले तरी खपले मिरसाई खपले तरच दितली पैसे. मिरसा खपले तर आणि नाही खपले आणि नाही नाहीतर तुका नाही. दितली ती. नाहीतर तुका नाही. कोणाकोणाकडे गेले काढू काढू. यांच्या घेर गेलो वैलांगेर गेलो सुशांताकडे गेलो माळेकरांगेर गेलो आणि कोणागे कमायले मग तर बरे. वानिया बरे कमायले. कमायले वर्षापुरी पुरती ना. वर्षापुरती कमायलं. वर्षापुरते ती चावी किती घेऊन फिरत. चावी किती घेऊन फिरत. चावी माझ्या दाराची नको ती घेऊन किती फिरा होई. खडे ठेव त्याच्याकडे दी. त्याच्याकडे तर खडे हात काय साथ घातले तर ही मी सांगितली कामा बरी घे. मिरसांगाचे बरी नाही का घे आई. मिरसांगाची कामा बरी तर बाईला पोट भरा व्हाय म्हणजे आमका हे करू कच भया. बरी असं का वाईट असो पुन्हा ती आमका करू कच भया मग बरी होणारच करतो आम्ही. आमका ती बरी वाटत. आमचं हे असंच असतं ना. गो गो आवलो तरी बरे मिरसांग खपले गेल्या वर्षा काहीच नाही. हो गेल्या वर्षा सुद्धा बरे खपले. गेल्या वर्षा नाही म्हटला 300 दर होतो. 300 आणि अंडा कित्याने हा तेव्हा पहिल्यांदा किती 150 आणि 200. गो पहिला 1000 ऐक माका सांग. नंतर 800 झालो नंतर परत 900 झालो परत 700 झालो परत 600 झालो आणि आता 500 झालो. मग दर कुचो बरा होतो यंदा. आमका 500चं गावलो. 1000 पहिल्या स्टार्टिंगला 1000 त्याच्यानंतर 900 बांध्याक 900 खपायल्यानी सांग माका. हा म्हापशाक पण 900 गेले. यंदा दर काय कोणी किती रडाने लोकांनी यंदा दर बरा होतो. मागास मिरसांगा झाल्या म्हणून सांगत नको तुम्ही. पहिल्या स्टार्टिंगला इकल्यानी ना त्यांचा बरा झाला. काय उचलय आता परत. अगो यंदा ना 500 दिल्यानंतर बरा आमगो. आणि 500 आणि गेल्या वर्षात 300 दिलं तर का आता म्हणतात 500 हा तर बरा नाही म्हणतात. हा काय म्हणणार तो उन्हाचं माल उन्हात आणि उरलेलं दिलं साऱ्याक तसलं गोष्ट. चला खूप दिवसांनी मिरसांग काढले. आता घरात हा बघा कसा लपतात मिरसांग काढ. पोरावर कॅमेरा बघून लपतात नुसती. हा काय गो चल घरात जाऊया. टाका दी गो. ह्याच्यात जाम कोणी आणले गो हे बघ गो. तुका योग्य माका योग्य माका योगच पुढे पुरे. खूप दिवसांनी मिरसांग काढू गेले. आला असताना काढू वैताग घे काढायचं. दिवस सकाळ दोंपार हिमरात मिरसांग काढा आग वय आणि भूक जाय नुसतं. आता मजा वाटतं. ऊन लागता हातावर सगळे येल उभारतात. मजा येतं आता. चला परत मिरसांग